Welcome back. In last lecture of 11th accountancy chapter first, we saw the concept of transactions in which we learn the monetary and non-monetary transactions. After that, we learn entry, narration and goods. So now we can learn the next concepts of capital, drawings, debtor, creditor and bad debts. So as you all know that owner is the main person of any business. So he has an idea to start the business. So while his idea get into action, he needs a money amount. So first thing he needs is the capital. What is mean by the capital? Any amount invested into the business by the owner. Any amount invested into the business by the owner. व्यवसायाच्या मालकानं स्वतःच्या व्यवसायामध्ये स्वतःकडील काही पैसे जर इन्व्हेस्ट केले असतील तर त्याला काय म्हटलं जातं? कॅपिटल. सो कॅपिटल इज द लायबिलिटी ऑफ द बिझनेस बिकॉज बिझनेस इज डिफरंट फ्रॉम द बिझनेसमन ऑर ओनर. व्यवसाय आणि व्यवसायाचा मालक ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळं व्यवसायाच्या मालकानं व्यवसायामध्ये स्वतःच्या जे पैसे इन्व्हेस्ट केलेले आहेत त्याला काय म्हटलं जातं? कॅपिटल. सो इट इज अ लायबिलिटी ऑफ द बिझनेस पेएबल टू द ओनर. अनादर thing is capital means also excess of assets over liabilities. संपत्तीचं देय रकमेवरचं आधिक्य म्हणजे कॅपिटल. व्यवसाय चालवण्यासाठी ज्या ज्या फिक्स्ड आणि करंट असेट लागतात त्याच्यातून लायबिलिटीज वजा केल्यानंतर जी शिल्लक रक्कम राहते त्याला पण काय म्हटलं जातं? कॅपिटल. सो इट इज द इक्वेशन दॅट capital is equal to assets minus liabilities. It's a देय रक्कम आणि असेट म्हणजे संपत्ती. सो फर्स्ट द मेन idea about this capital is businessman needs money but he also invest money. So business and businessman are two different things as per the accountancy. So that's why if any amount invested by the businessman into the business then this amount is called as capital. त्याच्यानंतर आहे ड्रॉइंग्स. इट इज द एक्झॅक्टली डिफरंट थिंग फ्रॉम द कॅपिटल. सो ड्रॉइंग्स मीन्स व्हॉट? एनी अमाऊंट withdrawn. Here we learn the invested amount by the owner, and here the drawings means any amount withdrawn by the owner for personal use. So it's called as a drawings. means drawings म्हणजे काय? मालकानं स्वतःच्या खाजगी कामासाठी व्यवसायातून पैसे काढले असतील तर त्याला काय म्हटलं जातं? ड्रॉइंग्स. याच्यामध्ये पैसे येतील, वस्तू येतील, व्हॅल्यू ऑफ गुड्स येतील किंवा असेट्स येईल. सो एनिथिंग विड्रॉन बाय दी ओनर फॉर पर्सनल यूज इन इज कॉल्ड ॲज द ड्रॉइंग्स. वरच्या कन्सेप्टमध्ये आपण बघितलं होतं की व्यावसायिकानं स्वतःकडचे पैसे व्यवसायात घातलेले आहेत म्हणून त्याला कॅपिटल म्हटलं जातं. इथं उलटं आहे. व्यावसायिकानं स्वतःच्या कामासाठी व्यवसायातले पैसे, वस्तू किंवा असेट्स वापरलेल्या आहेत त्याला काय म्हटलं जातं? ड्रॉइंग. सो ड्रॉइंग्स मीन्स एनी अमाऊंट विड्रॉन बाय द ओनर फॉर हिज पर्सनल यूज. सो it is in the form of cash or goods or assets. Anything that he uses for personal use from the business, it is known as drawings.
third thing is the examples also there for drawings. So first example is a proprietor or owner pays college fees of his son. व्यवसायाच्या मालकानं स्वतःच्या मुलग्याची कॉलेजची फी व्यवसायातील पैसे वापरून भरले असेल तर त्याला काय म्हणायचं, ड्रॉइंग्स. दुसरा आहे इफ ही पेड मोबाईल बिल्स फ्रॉम दी बिझनेस इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज ड्रॉइंग्स. मोबाईल जर त्यानं पर्सनल कामासाठी वापरत असेल आणि त्याचे बिल त्यानं जर व्यवसायातील पैशातून भरला असेल तर त्याला पण काय म्हटलं जातं, ड्रॉइंग. सो दीज आर दी मेन टू कन्सेप्ट. फर्स्ट इज अ कॅपिटल विच इज नोन ॲज amount invested into the business by the owner, and the second is drawings in which amount withdrawn for personal use by the owner. The next thing is debtor. In last lesson we learned that there are two types of monetary transactions. First is cash, second is credit transactions. So in credit transactions we purchase or we sell the goods or services on credit. So उधारीवर जे झालेले व्यवहार आहेत त्या संदर्भातील ही कन्सेप्ट आहे डेटर. त्यामुळे यात काय म्हटलं जातं आहे, अ पर्सन हू हॅज टू पे टू द बिझनेस फॉर गेटिंग गुड्स अँड सर्व्हिसेस ऑन क्रेडिट. व्यवसायातील वस्तू किंवा सेवा जर एखाद्या व्यक्तीनं वापरल्या असतील आणि त्याचे पैसे तो देय लागत असेल तर त्याला काय म्हणायचं, त्या व्यक्तीला डेटर. म्हणजे त्यानं वस्तू खरेदी केली, सेवा वापरली, पण त्याचे पैसे तो देय लागतो. त्यामुळं कारण त्यानं त्या वस्तू ऑन क्रेडिट घेतलेल्या आहेत. सो दॅट्स वाय he is a debtor because he owes money to the business. He uses goods and services or he buy goods and services from the business but on credit. So he has to pay the amount of these goods and services to the business. म्हणजे त्यानं उधारीवर वस्तू खरेदी केलेल्या आहेत त्यामुळे तो कोण झाला, डेटर, कारण तो पैसे देय लागतो. त्याच्यानंतर आहे क्रेडिटर. ही याच्याबरोबर उलटी कन्सेप्ट आहे. इफ बिझनेस हॅज टू पे टू एनी पर्सन फॉर गेटिंग गुड्स ऑर सर्व्हिसेस ऑन क्रेडिट देन द पर्सन इज कॉल्ड ॲज क्रेडिटर. म्हणजे जसं यामध्ये डेटरनं उधारीवर वस्तू खरेदी केल्या तसं यामध्ये व्यावसायिकानं उधारीवर ज्या व्यक्तीकडून वस्तू खरेदी केलेल्या आहेत त्या व्यक्तीचं नोंद व्यवसायामध्ये काय करणार, क्रेडिटर म्हणून केली जाणार. त्यामुळं अ पर्सन टू हुम बिझनेस हॅज टू पे फॉर गेटिंग गुड्स अँड सर्व्हिसेस ऑन क्रेडिट. यामध्ये व्यावसायिकानं ह्यांचे पैसे द्यावे लागतो त्यामुळे तो क्रेडिटर, आणि यामध्ये ही व्यक्ती व्यावसायिकाचे पैसे द्यावे लागते त्यामुळे ही डेटर. इथं उदाहरण तुम्हाला लक्षात येईल. समजा ए हा व्यावसायिक आहे, त्यानं बी कडून वस्तू खरेदी केलेल्या आहेत उधारीवर, तर हा बी कोण झाला, हा झाला क्रेडिटर. आणि एनं सीला वस्तू विकल्या आहेत उधारीवर तर तो कोण झाला, डेटर. त्यामुळं ए इज द बिझनेसमन, ही सेल द गुड्स or services on credit. So C is the known as debtor for A. At the same time A purchases some goods and services from B on credit. So B is known as creditor for A. And the next concept is bad debts. An irrecoverable amount from a debtor is called as bad debts. याच्यामध्ये सी हा डेटर आहे. या उदाहरणामध्ये त्यानं वस्तू व सेवा उधारीवर खरेदी केलेल्या आहेत.
म्हणजे तो पैसे देय लागतो, पण त्यानं 1000 रुपये देय लागत असताना त्यातले 600 रुपये दिलेले आहेत, 400 रुपये तो देऊ शकला नाही किंवा त्याच्याकडून रिकवर झाले नाहीत. त्यामुळे हे 400 रुपये म्हणजेच काय, बॅड डेट्स. लक्षात आलं. इरिकवरेबल अमाऊंट फ्रॉम अ डेटर, इट इज अ रेव्हेन्यू लॉस टू द बिझनेस बिकॉज बिझनेसमन सेल्स गुड्स or services to the person. So this person is a debtor. He have to pay 1000 to the businessman, but he actually paid 600. So 400 amount is irrecoverable. It is the due amount, but we cannot recover this amount from the from the debtor. So this is called as bad debts because it is a revenue loss to the business. सी न उधारीवर 1000 रुपयाच्या वस्तू व्यावसायिकाकडून नेल्या एकडून, त्यातले 600 रुपये वसूल झाले, 400 रुपये वसूल झाले नाहीत. काहीही प्रयत्न करून बघितले सगळे, पण उधारीतले 400 रुपये आले नाही. त्यामुळे ते काय झाला, बॅड डेट्स बिकॉज इट इज अ रेव्हेन्यू लॉस टू द बिझनेस. सो दीज आर दी most important concept of the recording transactions. First is a capital amount invested into business by the owner. Second is drawings, amount withdrawn by the owner for personal use. Third is a debtor, person who has to pay to the business for getting goods and services on credit. Fourth is creditor, person to whom business has to pay. And fifth is a bad debts, irrecoverable amount from a debtor. It is a revenue loss because we cannot recover the 400 rupees from C. So as per A's books of account, it is a revenue loss. So these are the 5 concepts of the accountancy. So another next concept is expenditure and types of expenditure.